राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा वन बाउल स्वीटच्या नवीन रेसिपीमध्ये. आणि इंट्रो तुम्ही पाहिला असेल, आपण काय बनवलं आहे लक्षात आलं असेल तुमच्या. गुजराती स्पेशल खांडवी, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये जर बोलायचं झालं तर सुरळीची वडी. खरं तर खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आपण लग्नामध्ये वगैरे इतर समारंभामध्ये खात असतो नेहमीच सुरळीची वडी. आज आपण घरी बनवणार आहे, खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आपण काय साहित्य घेतले आणि कशी बनवली ते पाहू. नंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये त्याचे काही टिप्स ट्रिक्स आणि काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्यात तुम्ही त्या सांगणार आहे, म्हणजे जेणेकरून तुमची सुरळीची वडी जी आहे ती परफेक्ट बनेल, फसणार नाही. अगदी तुम्ही हॉटेलसारखी किंवा लग्न कार्यातली सुरळीची वडी घरी बनवू शकता. चला मग आपण लगेच तयारी करू आणि सुरळीची वडी बनवायला येऊ. सुरळीच्या वडीचं बॅटर आपलं बनवून झालं. आता मी ते काय केले, सुरुवातीला 1 वाटी दही घेतलं आणि 1.5 वाटी मी बेसन घेतलं. ज्या वाटीने मी बेसन मोजलं त्याच वाटीने दही पण. आणि आता मी 1.5 वाटी घेतलं, कारण का दही थोडंसं आंबट आहे मी आणलेलं. दही जर आंबट नसेल तर 1 वाटीला 1 वाटी हा रेशो पण ठीक आहे, म्हणजे 1 वाटी बेसन आणि 1 वाटी दही. पण तुम्ही 1.5 वाटी 2 वाटी पण घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडासा खट्टापणा पाहिजे असतो, आंबटपणा म्हणून दही लागतं, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर मी तर मिक्स केल्यानंतर 1 वाटी, नंतर परत त्याला बेटरला पातळ वॉटरी बनवण्यासाठी 2 वाट्या घेतल्यात. 2-3 वाट्या पाणी जरी टाकलं तरी चालतं, पाणी कमी नका टाकू, कारण बेसन शिजण्यासाठी 10 मिनटं वेळ लागतो, त्याच्यामुळे ती काळजी घेणं महत्त्वाचं आहे. नंतर बेटर हलवून त्यातले पूर्ण लम्स असतील ते घालून टाका. पूर्ण मिश्रण एकसारखं झालं पाहिजे, नाहीतर मग ते शिजताना त्याच्यामध्ये गुठळ्या किंवा अशा गोळे तयार होतील आणि मग आपल्याला व्यवस्थित ते स्प्रेड नाही करता येणार. आपल्या सुरळीच्या वड्या आपल्याला छान गोल नाही बनवता येणार. आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट की मी तर 2 चमचे अद्रक म्हणजेच जिंजर आणि ग्रीन चिली पेस्ट टाकली. तर मिरची तिखट नव्हती म्हणून मी टाकली. तुमची तिखट जर असेल तर 1च चमचा जरी टाकलं जिंजर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट तरी चालेल. त्यानंतर त्याला व्यवस्थित सावकाश मंद गॅसवरती 10 मिनटं शिजवा. बेटर पटकन शिजत नाही म्हणून गडबड करू नका. स्पीड जर वाढवला तर बॅटरच्या गुठळ्या तयार होतात आणि मग ते बेटर व्यवस्थित होत नाही, सुरळीची वडी परत चांगली बनणार नाही. त्यामुळं मंद गॅसवरती मोजून 10 मिनटं हळूहळू प्रमाणे
एकदम त्याला शिजवा, म्हणजे खाली लागणार नाही. नॉनस्टिकची कढई किंवा लोखंडी कढई घेतली तरी चालेल. आता मी तर तुम्हाला सुरुवातीला दाखवताना प्रत्येक वेळेस आपल्याकडे फ्लॅट जागा असेल किंवा बॉटमची भांडी असतील असं नाही आहे. त्यामुळे एका ताटावरती घेतलं आहे, त्याला मी तेल नाही लावलेलं. तेल लावलं तर बॅटर पसरवताना सरकतं. त्याच्यामुळे काय करायचं आहे, बिना तेलाचंच पसरवायचं आहे आणि एका ताटावरती घेतलं की बॅटर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते गरम राहिलं पाहिजे, नाहीतर थंड झालं की आपल्याला पसरवता येत नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की एकदम सोपी पद्धत सांगतो. तुमचा किचन ओटा असतो त्याला क्लीन करून घ्या. किचन ओटा क्लीन केला की पूर्ण बॅटर किचन ओट्यावरती टाका आणि एकदम वन टाईम सर्व बॅटर पसरून घ्या. उलटण्याच्या किंवा अजून प्लेन तुमच्याकडे काही असेल पेपर्स वगैरे जाड तर किंवा प्लॅस्टिकचं एखादं काय असेल तर त्यांनी पसरून घ्या, किंवा मी आता चाकू वापरलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 इंचावरती सर्व त्याला कट मारा आणि आडवे 4 ते 5 इंचावरती कट मारा. आणि वरून मी त्याच्या आतमध्ये खोबरं पण टाकलेत दाखवण्यासाठी. आतून खोबरं आणि कोथिंबीर टाकली तरी चालते, नाही टाकली तरी चालते, वरून आपण टाकणारचे. दोन्ही पद्धतीनं दाखवलेली आहे. त्यामुळे रोल करून घ्या आणि सुरळीची वडी तयार होईल. आता मेन जी प्रोसेस आहे, आपण सुरळीच्या वडीचे रोल करून घेऊ. त्यानंतर आपण तडका देऊया. तडका आपण कसा द्यायचा ते पाहू. चला मग लगेच तयारी करू.
सुरळीची वडी आपली बनवून झाली आहे मस्तपैकी. गारण्यासाठी आपण नारळाचा खीस, ओल्या नारळाचा खीस टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली मस्तपैकी. छान झाली आपली सुरळीची वडी. टेस्ट पण केली. तुम्ही नक्की तुमच्या घरी बनवून पहा आणि आवडली तर कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून असे व्हिडिओ मी ज्यावेळेस अपलोड करेल तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोचतील. सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. केलं सर्वांनी सबस्क्राईब? मला माहिती आहे अजून नसेल केलं तुम्ही, करून टाका सबस्क्राईब. फ्री आहे एकदम. सबस्क्राईब केल्याने मोटिवेशन वाढतं आमचं आणि आम्हाला असे रेसिपी बनवण्यासाठी अजून मजा येते. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.